फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे। तर आज मी तुम्हाला पांढरा कांदा जो आपला असतो त्याचा काढा, जो लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना खूप फायदेशीर आहे, तर तो काढा कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे। तर ह्या पांढऱ्या कांद्यामध्ये ना जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म असतात आणि लहान मुलांसाठी तर उपयुक्त आहेच, पण मोठ्या लोकांसाठी सुद्धा उपयुक्त आहे। या कांद्यामध्ये, पांढरा कांदा जो आहे त्याच्यामध्ये अनेक प्रथिनं, जीवनसत्व, फायबर असल्यामुळे अनेक आजारांवर हा उत्तम काम करतो। तर असा हा उपयुक्त असा पांढरा कांद्याचा काढा मी तुम्हाला दाखवते कसा करायचा। तर नक्की बघा हा व्हिडिओ आणि माझं चॅनल तुम्ही अजून पण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट्स करून सांगा। चला तर आपण पटकन स्टार्ट करूया। तर यासाठी मी घेतलेला आहे हा पांढरा कांदा। हे मी 2 कांदे छोटे घेतलेले आहे। खूप थोडा हा तिखट असतो, त्यामुळे लहान मुलं खायला खूप नाही त्यांना आवडत, त्यामुळे मी जास्त नाही 2 कांद्याचाच करते। आल्याचा छोटा तुकडा, ओवा जो आपल्या पोटासाठी खूप फायदेशीर असतो, आणि मध टाकायचा आहे किंवा गूळ टाकला तरी चालेल। तर सर्वप्रथम काय करायचं, आपला जो कांदा आहे तो आधी आपण किसून घ्यायचा आणि त्याचा आपल्याला रस काढायचा आहे। तर आणि ह्याच्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही। तर हा असा किसून घेतल्यानंतर हा बघा त्याचा जो किस निघतो। मग आता आपण अजिबात, मी तुम्हाला सांगितलं तसं पाणी नाही वापरायचं, पूर्ण हा त्याचा रस असा आपण गाळणी घेऊन जेवढा काढता येईल तेवढा त्याचा तो रस काढायचा पूर्णपणे। त्याचा सर्व तो रस हा बघा असा थोडा थोडा निघतो तो पूर्ण। आता मी हा जेवढा आहे त्याचा मी काढून घेते। सेम प्रोसिजर आपल्याला आल्यासाठी पण करायचे। आलं आपल्याला पहिलं किसून घ्यायचंय। हा बघा हा रस पांढऱ्या कांद्याचा हा रस झाला तयार। एक 2 चमचे झाला तरी खूप असतो। आणि आता हे मी आलं किसून घेते। तर हे आलं असं किसून घ्यायचं आणि मग त्याचा रस काढायचा। तर असे हे पांढरा कांद्याचा रस आणि आल्याचा रस हा आपण मी काढून घेतलेला आहे। आलं सुद्धा सर्दी, खोकला, घसा दुखणे ह्याच्यासाठी खूप फायदेशीर होतं। आणि ओवा आपण थोडासा टाकणार आहोत, कारण पोटाला सुद्धा ओवा खूप चांगला असतो, म्हणून थोडासा ओवा टाकता। माझी क्वांटिटी कमी आहे म्हणून मी अगदी थोडासा ओवा टाकला। तुम्ही ज्या प्रमाणात तो काढा करताय, तुमची जेवढी क्वांटिटी आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्या सगळ्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता। आता मी फक्त 1-2 चमचे होतील एवढं करणार आहे, म्हणून मी खूप कमी क्वांटिटीमध्ये त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे। तर हे सर्व आपल्याला थोडंसं उकळवून घ्यायचं आहे। अगदी त्याला आपण जसं बाकीचे काढे आपण अर्ध पाणी टाकून हाफ करतो तसं नाही करायचं, जस्ट थोडंसं गरम करायचं आहे। आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे। बघा हे असं गाळून घ्यायचं आहे। गाळून घेतल्यानंतर हा जो आपला काढा तयार झालेला आहे, हा तयार झाला आहे। आता ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला पाहिजे तर गूळ टाकू शकतो किंवा मध टाकलं तरी चालेल। आणि हे 1-2 चमचे, 1 चमचा सुद्धा खूप, दिवसातून 1 चमचा जरी तुम्ही स्वतः, तुम्हाला ज्याला सर्दी झाली, खोकला झालाय किंवा घसा दुखतोय, जे आता सध्या जे आपलं कोरोनाचं जे सर्व चालू आहे, तर हा पांढऱ्या कांद्याचा कफ कमी करतो। मेन पांढऱ्या कांद्याचं महत्त्व आहे की कफ कमी करतो, तर हा खूप फायदेशीर आहे। तर तुम्हालाही हा औषधी काढा कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझं चॅनल असंच बघत राहा। थँक्यू।